प्रत्येकदा मैंने भाग घेतलेला आहे आणि मी माझी छत्री रंगवलेली आहे. मला खूप आवडली आहे ही प्रतियोगिता, म्हणून पुढच्या वर्षी पण अशी प्रतियोगिता अशी ठेवा. धन्यवाद. माझं नाव समृद्धी भास्कर. मी कलर्स क्लासेसमध्ये शिकते. आतापर्यंत कागदावर पेंटिंग केली आहे, पण आज छत्रीवर केल्यामुळे वेगळा अनुभव मिळतो आहे. हे मी डिफरंट शेड्सचं कलरिंग केलं पेंटिंग. कसं माहितीये की प्रत्येकाकडे उपजत ही कला असतेच लहान मुलांकडे. फक्त मला अशी अपेक्षा असते मुलांना पालकांकडून की आता सगळं डिजिटल सगळा प्रकार झालेला आहे, तर जो पूर्वीच्या काळात जो रंग ब्रश यायचं ह्याच्यापासून खूप मुलं लांब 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 होत चाललेत, तर कलेचं मॉन्सूनमध्ये किंवा पावसामध्ये छत्रीला फार महत्त्व आहे. आता बाजारामध्ये कसं तुम्ही रेडीमेड छत्री आपल्याला मिळतात, ते डिझाईनचे असतात, पण का असं करू नये की मुलांकडे जी असलेली कला उपजत जी कला ती छत्रीवर का मांडू नये, किंवा स्वतःची छत्री अशी तयार होईल आणि जर छत्री असेल सगळ्यांनी केलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतील. आता बाजारामध्ये कसं एक डिझाईन छत्री असताना टिपिकल इकडे एकाकडे पाहिली की दुसरीकडे पण तशीच दिसते, इकडे असा प्रकार नसतो. प्रत्येक वेळेस आपण छत्री घेताना करायला तर प्रत्येक छत्रीकडे वेगळे वेगळे डिझाईन्स वेगळे अक्षर तुम्हाला करता येतात आणि खूप ही चांगली संधी आहे आणि सगळ्या मुलांनी सगळ्या लहान मुलांपासून सगळ्यांनी ही घ्यावी, संधी सोडायची नाही अशी. आपला हा पावसाळी छत्री रंगवण्याचा कार्यक्रम असताना रंगवण्याची स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये आपल्या विभागातील ही सगळी तरुण मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्यात सहभागी झालेत. त्यांनी आपली कला जोपासायचा हा जो छंद आहे, कारण आपली कला आपली छत्री जर आपण रंगवली आणि ती जर वर्ष जोपर्यंत पावसाळा सीझन आहे ती जर आपण घेऊन फिरत बसलो तर लोकं त्याच्याकडे एक अट्रॅक्शनने बघत जातील आणि याच्यातून एक नवीन कन्सेप्ट लोकांपर्यंत जाईल. आणि आपली ही कला आपण बघतो की आता मोबाईलवर आपण काहीतरी करत असतो चित्र, हे मोबाईलवर चित्र करण्यापेक्षा हे जर ह्या स्पर्धेत भाग घेऊन जर आपण चांगल्या प्रकारचं जर स्वतः ड्रॉईंग केलं आणि हे ड्रॉईंग जर आपल्या प्रकारे संपूर्ण देशभरात किंवा कुठे गेलं तर त्याला एक चांगली प्रकारची प्रेरणा मिळेल आणि त्यातून चांगली चांगली मुलं ह्या याच्यामध्ये भाग घेतील.